तर मी करताय त्याला तसं काय चिकन करताय तर चिकन मसाला आणि आता चिकन फोडण्यात टाकतोय. तर मी फक्त काय केलंय कढईत फोडणी दिले, कांदा टोमॅटोची फोडणी, त्याच्यात आलं लसूण पेस्ट टाकलंय आणि मीठ टाकलेलं आहे. त्याच्यामुळे मीठ आता दिसत नाही तर इतकेच टाकले आणि फक्त चिकन टाकलंय, चिकन आणि मसाला. एक आपली 4-5 मिनिटं झालेली आहेत. तर आता उघडून बघूया, जरा ढवळून घेऊया. आपलं चिकन शिजतच दिलेलं आहे. त्याच्यात टाकूया आपलं चिकन मसाला, टाकूया चिकनच्या दुकानात आणलेलं आहे. आता टाकूया कोथिंबीर.